सगळ्यांक नमस्कार. हांव विनोद नायक. आयच्या रेसिपीन आमी करूया भाजी करूया कॅबेजीची एकदम रुचीक आणि एकदम सुंदर. तर सगळ्यांत पहिले आमी चण्याची डाळ भिजवून घेऊया गरम उदकान 10-15 मिनटं तरी भिजपा जाय. आणि कॅबेज आणि हे भाशेन कातरून घेवप आणि एका उदकान भिजोवन दवरपाचे 5 मिनटां. आणि हे गाळणीन घालून बरें उदक काडून घेवपाचें. आता 3 ते 4 टेबल स्पून हे तेल घेतला. तेल गरम जाले उपरांत तेल घालपाचें. तेल गरम जाले उपरांत आता राय घातला. आता घातला जिरे, फोडणी पालो, हिंग, कांदो आणि हे 2 हिरवी मिरसांग घातला आणि एका बरें भाजून घेता. आणि आता घालतात डाळ, चण्याचे डाळ. हे इले ओली कोथमीर पालो 5 मिनटं भाजून झाले उपरांत आता घालया कॅबेज. दिसपाक भरपूर दिसता, शिजले उपरांत इल्लेशे जाता. बरें मिक्स करून घेवया एका आणि हाय फ्लेमाचेर बरें भाजून घेवप एका कॅबेजीक. आणि आता घालया टोमाट आणि हे मोठे मीठ घेतला. आणि आता हाय फ्लेमाचेर बरें 12 ते 15 मिनटं बरें भाजून घेवप. आणि भाजी शिजले उपरांत नाल्ल घालया आणि मागीर ओली कोथमीर घालया. आणि एक 5 मिनटं एका शिजोवया. जाले आमची भाजी जाली तयार. एकदम सोपे आणि रुचीक. I'm on a search to find it. I may insist, but I'll मेळ्या दुसऱ्या व्हिडिओन आणि कितें तरी नये करया. देव बरें करूं.